Hello friends, how are you? We have started 5th standard English बाल भारती lesson number 5. आता आपण याचा पार्ट 1 या लेसनचा पार्ट 1 पाहिलेला आहे. आज आपण या लेसनचा पार्ट 2 पाहणार आहे. फ्रेंड्स, तुम्हाला जर माझे व्हिडिओज आवडत असतील तर चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. ओके स्टुडंट्स, सी आता बघा आपण कुठेपर्यंत होतो. आता मी थोडीशी या स्टोरीबद्दल सांगते की आपण पाहिलेलं आहे की या स्टोरीमध्ये मोरिक्ला आणि होलेना या दोन सावत्र बहिणी असतात आणि होलेना जी आहे ती मोरिक्लाचा फारच तिरस्कार करत असते आणि तिने कडक थंडीमध्ये मोरिक्लाला व्हायोलेट्स आणण्यासाठी जंगलामध्ये पाठवलेलं असतं. आता इथून पुढे बघा. जेव्हा मोरिक्ला व्हायोलेट्सचे फ्लावर्स घेऊन येते तेव्हा बघा तेव्हा होलेना जी आहे ती काय विचारते, वेअर डीड यू गेट देम, सी वेअर डीड यू गेट देम, आस्क होलेना सल्कली. आणि होलेना अतिशय कुजकेपणाने मोरिक्लाला विचारते की हे तुला कुठे मिळाले. दे आर ग्रोईंग अंडर द बुशेस इन अ फॉरेस्ट ऑन द हाय माउंटन्स. यावर मोरिक्ला म्हणते की जंगलामध्ये उंच पर्वताच्या तिथे झुडपांमध्ये खूप सारे व्हायोलेट्स आहेत. पुढे बघा. होलेना स्नॅच ऑल द फ्लावर्स अँड डिड नॉट गिव्ह इवन अ सिंगल वन टू हर सिस्टर. आणि होलेना मोरिक्लाच्या हातातून सर्व फ्लावर्स हिसकावून घेते आणि एक देखील फ्लावर्स मोरिक्लासाठी शिल्लक ठेवत नाही. द नेक्स्ट डे शी कॉल्ड टू हर सिस्टर अँड सेड, गो मोरिक्ला अँड गेट मी सम स्ट्रॉबेरीज फ्रॉम द फॉरेस्ट. आता दुसऱ्या दिवशी पुन्हा होलेना मोरिक्लाला बोलवते आणि तिला म्हणते की मोरिक्ला, तू आता जंगलामध्ये जा आणि माझ्यासाठी स्ट्रॉबेरीज घेऊन ये. अलास डिअर सिस्टर, वेअर कुड आय फाईंड एनी स्ट्रॉबेरीज इन धिस हार्ड विंटर, सेड मोरिक्ला. मग मोरिक्ला पुन्हा थोडीशी दुःखी स्वराने म्हणते की आता इतक्या थंडीमध्ये मला हे स्ट्रॉबेरीज कुठे मिळतील. हाऊ डेअर यू आर्ग्यू, गो ॲट वन्स अँड गेट मी द स्ट्रॉबेरीज ऑर आय विल किल यू. पुन्हा मोरिक्ला होलेना म्हणते की तुझी हिंमत कशी काय झाली माझ्याशी उद्धट बोलायची, आणि तू आत्ताच्या आत्ता जंगलामध्ये जाऊन माझ्यासाठी जर स्ट्रॉबेरीज नाही आणल्या तर मी तुला मारून टाकेन. द स्टेप मदर कॉट होल्ड ऑफ मोरिक्ला अँड पुश हर आउट ऑफ द डोअर अँड शट इट आफ्टर हर. आणि तिच्या मोरिक्लाच्या सावत्र आईने मोरिक्लाला पकडलं आणि घराच्या बाहेर ढकलून दिलं आणि जोराने दरवाजा बंद करून घेतला. मोरिक्ला वेंट टू द फॉरेस्ट वीपिंग बिटरली. मोरिक्ला जंगलामध्ये जाते आणि हुंदके देऊन रडत असते. द स्नो वॉज लाईंग डीप अँड देअर वॉजंट अ ह्युमन फुटप्रिंट टू बी सीन एनिवेअर. आणि जंगलामध्ये सर्वत्र बर्फ पसरलेला असतो आणि तिथे कोणाचेही पावलांचे ठसे दिसत नसतात. शी वँडर्ड अबाउट फॉर अ लाँग टाईम, टॉर्चर्ड बाय हंगर अँड ट्रिम्बलिंग विथ कोल्ड. आणि ती खूप वेळ इकडून तिकडे भटकत राहते आणि ती भुकेने अगदी व्याकुळ झालेली असते आणि थंडीने ती कुडकुडत असते. ॲट लास्ट शी सॉ द लाईट शी हॅड सीन द अदर डे. आणि शेवटी ती एक प्रकाश पाहते, म्हणजे जो अगोदर ज्या दिवशी तिने पाहिलेला असतो तोच प्रकाश ती पुन्हा पाहते. ओव्हरजॉईड शी वेंट टुवर्ड्स इट. शी केम टू द ग्रेट फायर विथ द 12 months सिटिंग राऊंड इट. आणि अगदी आनंदाने ती त्या प्रकाशाच्या दिशेने जाते. तिथे ती बघते की मध्ये एक मोठी शेकोटी पेटवलेली आहे आणि त्या शेकोटीच्या सभोवती 12 व्यक्ती या गोलाकार बसलेल्या आहेत. प्लीज काइंड सर्स, लेट मी वॉर्म माय हँड्स ॲट द फायर. ती तिथे जाते आणि त्यांना रिक्वेस्ट करते की प्लीज मला या शेकोटीमध्ये माझे हात गरम करून घेऊ देत. ग्रेट जान्युअरी नॉडेड अँड आस्क हर, व्हाय हॅव यू कम अगेन अँड व्हॉट आर यू लुकिंग फॉर हिअर.
आणि त्यातली ग्रेट जानेवारी नावाची जी व्यक्ती असते ती मानेने इशारा करते की ठीक आहे, तू या शेकोटीमध्ये तुझे हात गरम करून घेऊ शकतेस. आणि ते तिला एक प्रश्न विचारतात की तू पुन्हा इथे का आली आहेस आणि आता तू काय शोधत आहेस. सी नेक्स्ट. आय एम लुकिंग फॉर स्ट्रॉबेरीज. आज मी स्ट्रॉबेरीज शोधत आहे. माय सिस्टर होलेना अँड माय स्टेप मदर बॅड मी ब्रिंग सम स्ट्रॉबेरीज अँड इफ आय डोंट दे विल किल मी. टेल मी फादर्स, टेल मी प्लीज वेअर आय कॅन फाइंड देम. आणि ती म्हणते की माझी बहीण आणि माझी सावत्र आईने मला स्ट्रॉबेरीज आणण्यासाठी पाठवलेलं आहे आणि जर मी या स्ट्रॉबेरीज घेऊन गेले नाही तर त्या मला मारून टाकतील. सो प्लीज फादर्स, मला सांगा की या स्ट्रॉबेरीज मला कुठे मिळतील. ग्रेट जानेवारी अराउज. ही वेंट ओव्हर टू द मंथ सिटिंग अपोजिट टू हिम. इट वॉज जून अँड हँडेड द क्लब टू हिम सेईंग, ब्रदर टेक द हाय सीट. आणि ग्रेट जानेवारी नावाची व्यक्ती आपल्या सीटवरून खाली उतरतात आणि ते एका व्यक्तीच्या पुढे जाऊन उभे राहतात. ती व्यक्ती म्हणजे असते जून मंथ. आणि ते आपल्या हातातील काठी त्या व्यक्तीच्या हातात देतात आणि म्हणतात की भाऊ, तू आता त्या उंच सीटवरती जाऊन बस. ओके, सी नेक्स्ट. जून टूक द हाय सीट अपॉन द स्टोन अँड स्वंग द क्लब ओव्हर द फायर. द फायर शॉट अप अँड इट्स हीट मेल्टेड द स्नो इन अ मोमेंट. आणि जून नावाची व्यक्ती जेव्हा उंच सीटवरती जाऊन बसते तेव्हा त्या शेकोटीमध्ये ती व्यक्ती आपल्या हातातील छडी फिरवते. छडी फिरवल्या फिरवल्या ती आग जास्तच भडकते आणि संपूर्ण बर्फ जो आहे तो वितळायला सुरुवात होते. द ग्राउंड वॉज ऑल ग्रीन, द ट्रीज वेअर कवर्ड विथ लीव्ज, द बर्ड्स बिगॅन टू सिंग अँड द फॉरेस्ट वॉज फिल्ड विथ ऑल काइंड्स ऑफ फ्लावर्स. इट वॉज समर. आणि झाडांना पालवी फुटायला चालू होते. पक्षी गाणी म्हणायला सुरुवात करतात आणि संपूर्ण जंगल हे विविध प्रकारच्या फुलांनी भरून जातं. इट वॉज समर. तो कोणता सीझन असतो तर समर सीझन असतो. द ग्राउंड अंडर द बुशेस वॉज कवर्ड विथ व्हाईट स्टारलेट्स. द स्टारी ब्लॉसम्स वेअर टर्निंग इन टू स्ट्रॉबेरीज एव्हरी मिनिट. आणि बर्फाच्या खाली जी झुडपं होती त्या झुडपांचा देखील बहर यायला लागला. म्हणजे त्या झाडांवरती, वेलींवरती छोटी छोटी फ्लावर्स, पांढऱ्या कलरचे छोटे छोटे फ्लावर्स यायला सुरुवात झाली. आणि सगळीकडे प्रत्येक मिनिटाला स्ट्रॉबेरीज यायला सुरुवात झाली. दे रायपन ॲट वन्स अँड बिफोर मोरिक्युला हॅड टाईम टू थिंक देअर वेअर सो मेनी ऑफ देम दॅट इट लुक ॲज दो अ रेड कार्पेट हॅड बीन स्प्रेड ऑन द ग्राउंड. आणि ते स्ट्रॉबेरीज पिकायला देखील सुरुवात झाली आणि मोरिक्युलाला काही विचार करायला वेळच मिळाला नाही. आणि सगळीकडे स्ट्रॉबेरीज इतक्या आल्या होत्या की असं वाटत होतं जसं काही जमिनीवर एखादं रेड कलरचं कार्पेटच अंथरलं आहे. पिक देम ॲट वन्स, मोरिक्युला कमांडेड जून. आणि जून नावाच्या व्यक्तीने तिला अशी कमांड केली की मोरिक्युला या सर्व स्ट्रॉबेरीज पटापट उचलून घे. आता पुढे बघा हां. Morucla picked them joyfully till she had filled her apron full. आता या चित्रामध्ये बघा, ह्या व्हाईट कलरचं ॲप्रॉन या मोरिक्युलाने घातलेलं आहे आणि ह्या ॲप्रॉनमध्ये ती स्ट्रॉबेरीज भरून घेत आहे. आणि हे स्ट्रॉबेरीज फुल होईपर्यंत हे ॲप्रॉन पूर्णपणे भरेपर्यंत ती यामध्ये स्ट्रॉबेरीज गोळा करत आहे. पुढे बघा. देन शी थँक द मंथ्स विथ ऑल हर हर्ट अँड स्कॅम्पर्ड मेरीली होम. आणि सर्व स्ट्रॉबेरी भरून झाल्यानंतर ती सर्व मंथ्सचे आभार मानते आणि अगदी आनंदाने आपल्या घरी निघून जाते. होलेना अँड द स्टेपमदर वंडर्ड देन व्हेन दे सॉ मोरिक्युला ब्रिंगिंग द स्ट्रॉबेरीज, हर ॲप्रॉन वॉज फुल ऑफ देम. आणि होलेना आणि तिची सावत्र आई त्यांना आश्चर्य वाटतं की मोरिक्युला स्ट्रॉबेरीज घेऊन येत आहे आणि तिचं जे ॲप्रॉन आहे ते स्ट्रॉबेरीजनी भरलेलं आहे. वेअर डिड यू पिक देम, आज होलेना सल्कली. आणि पुन्हा कुजगटपणाने होलेना विचारते की हे तुला कुठे मिळाले, कुठून तू आणलेस. देअर आर प्लेंटी ऑफ देम ग्रोईंग इन द फॉरेस्ट ऑन द हाय माउंटन्स. मोरिक्युला म्हणते की उंच पर्वताच्या तिथे, जंगलामध्ये उंच पर्वताच्या
तिथे खूप सारे स्ट्रॉबेरीज आहेत. Helena took all the strawberries and ate them all up with her mother. They didn't leave even a single one for मोरिकला. आणि होलेना आणि तिची आई सर्व स्ट्रॉबेरीज खाऊन टाकतात आणि एक देखील स्ट्रॉबेरीज मोरिकलासाठी शिल्लक ठेवत नाहीत. ऑन द थर्ड डे होलेना ऑर्डर्ड मोरिकला गो इन टू द फॉरेस्ट अँड गेट मी सम रेड ॲपल्स. आता तिसऱ्या दिवशी पुन्हा होलेना मोरिकलाला बोलवते आणि तिला अशी ऑर्डर देते की तू जंगलामध्ये जाऊन माझ्यासाठी आता लाल सफरचंद घेऊन ये. द स्टेप मदर caught hold of Morugla and without giving her a chance to speak, pushed her out of the door and shut it after her. आणि यावेळी मोरुकलाच्या सावत्राईने मोरुकलाला काहीच बोलू दिलं नाही. तिला पकडलं आणि घराच्या बाहेर ढकलून दिलं आणि जोराने दरवाजा बंद करून घेतला. मोरुकला वेंट टू द फॉरेस्ट अगेन विपिंग बिटरली बट शी डिडंट वँडर अबाउट दिस टाईम. आणि मोरुकला पुन्हा जंगलामध्ये जाते, हुंदके देऊन रडत असते. पण यावेळी ती अजिबात इकडे तिकडे भटकत नाही. शी रॅन स्ट्रेट टू द टॉप ऑफ द माउंटन वेअर द बिग फायर वॉज बर्निंग अँड द 12 months वेअर सिटिंग राऊंड द फायर. आणि ती डायरेक्ट उंच पर्वताच्या जिथून प्रकाश येत असतो तिथे जाते, जिथे 12 व्यक्ती गोलाकार शेकोटीभोवती बसलेल्या असतात. प्लीज काइंड सर्स हेल्प मी. आणि ती त्यांना म्हणते की प्लीज मला मदत करा. ग्रेट जानेवारी नॉडेड अँड आस्क हर व्हॉट आर यू लुकिंग फॉर टुडे. आणि ग्रेट जानेवारी तिला मानेने खुणावतात की ठीक आहे, आम्ही तुझी मदत करू. आणि तिला विचारतात की आज तू काय शोधत आहेस. आय एम लुकिंग फॉर रेड ॲपल्स. इफ आय डोंट ब्रिंग देम माय सिस्टर अँड माय मदर विल किल मी. आणि ती पुन्हा म्हणते की आज मी रेड ॲपल्स शोधत आहे आणि माझी बहीण आणि माझी सावत्राईने मला रेड ॲपल्स घेऊन यायला सांगितले आहेत आणि जर मी हे रेड ॲपल्स त्यांच्यासाठी घेऊन गेले नाही तर त्या मला मारून टाकतील. टेल मी फादर, टेल मी प्लीज वेअर आय कुड फाइंड देम. आणि मला प्लीज सांगा की हे रेड ॲपल्स मला कुठे मिळतील. ग्रेट जानेवारी रोज अप. ही वेंट ओव्हर टू वन ऑफ द ओल्डर मंथ्स. इट वॉज सप्टेंबर. आणि ग्रेट जानेवारी आपल्या उंच सीटवरून ते खाली उतरतात आणि एका व्यक्तीच्या समोर जाऊन उभे राहतात. ती व्यक्ती असते सप्टेंबर मंथ. ही हँडेड द क्लब टू हिम अँड सेड ब्रदर टेक द हाय सीट. आणि ते आपल्या हातातील छडी त्या सप्टेंबर नावाच्या व्यक्तीकडे देतात आणि म्हणतात की भाऊ आता त्या उंच सीटवरती तू जाऊन बस. मंथ सप्टेंबर सी नेक्स्ट. मंथ सप्टेंबर टूक द हाय सीट अपॉन द स्टोन अँड स्वंग द क्लब ओव्हर द फायर. आणि सप्टेंबर नावाची व्यक्ती उंच सीटवरती जाऊन बसते आणि आपल्या हातातील जी छडी आहे ती त्या शेकोटीवरती फिरवते. द फायर बिगॅन टू बर्न विथ रेड फ्लेम. द स्नो बिगॅन टू मेल्ट बट देअर वॉज अ कोल्ड विंड दॅट सेंट द फॅडेड लिव्स डाऊन टू द ग्राउंड. इट वॉज ऑटमन. Moricula saw just one apple tree with red apples hanging high among its branches. आणि जेव्हा सप्टेंबर नावाची व्यक्ती त्या फायरवरती आपल्या हातातील छडी फिरवते तेव्हा ती आग अगदी भडकत असते. ती रेड फ्लेममध्ये म्हणजे त्याच्या ज्वाला लाल कलरच्या दिसायला लागतात आणि बर्फ वितळायला सुरुवात होते आणि सगळीकडे जमिनीवरती पानं म्हणजे झाडांची पानं पडतात. आणि तो कोणता सीझन असतो तर तो असतो ऑटमन. आणि मोरिक्लाला फक्त उंच पर्वतावरती एकच ॲपलचं झाड दिसतं, एकच ॲपल ट्री दिसतं. शेक द ट्री ॲट वन्स मोरिक्ला कमांडेड सप्टेंबर. आणि मग सप्टेंबर नावाची जी व्यक्ती आहे ती मोरिक्लाला म्हणते की पटकन तू झाड एकदाच हलव. राईट ग्लॅडली मोरिक्ला शुक. सी नेक्स्ट. shook tree shook tree and first one apple fell down and then another. आणि जेव्हा मोरिक्ला हे झाड ॲपलचं झाड एकदाच हलवते तेव्हा 2च ॲपल खाली पडतात. नाव मोरिक्ला दॅट्स इनफ रन होम क्विकली शाउटेड द मंथ्स. आणि सगळे मंथ्स तिला ओरडतात की आता मोरिक्ला बस झालं, 2च ॲपल्स बास आहेत आणि पटकन ते उचल आणि तू घरी जा. मोरिक्ला obeyed at once. She picked up the apples, thanked the months with all her heart and ran merrily home.
आणि मोरिकला सगळ्यांची म्हणजे त्यांनी जे सांगितलेलं असतं त्यांची ऑर्डर फॉलो करते, त्यांची आज्ञा पाळते आणि 2 ॲपल्स उचलते, सर्व मनचे आभार मानते आणि अगदी आनंदाने ती आपल्या घरी जाते. होलेना अँड द स्टेपमदर वंडर्ड वेन दे सॉ मोरिकला ब्रिंगिंग द 2 ॲपल्स. होलेना आणि तिची सावत्र आई त्यांना आश्चर्य वाटतं की मोरिकला 2 ॲपल्स घेऊन येत आहे. वेअर डिड यू गेट देम आस्क्ड होलेना. आणि होलेना तिला विचारते की हे तुला कुठे मिळाले. आय फाउंड देम इन द फॉरेस्ट ऑन द हाय माउंटन. ती मोरिकला म्हणते की जंगलामध्ये उंच पर्वताच्या तिथे मला हे सापडले. अँड वाय डिडंट यू ब्रिंग मोअर. आणि होलेना म्हणते की तू आणखी ॲपल्स का नाही आणले. ऑर डिड यू ईट देम ऑन द वे होम सेड होलेना हार्शली. आणि अगदी कठोर होऊन होलेना म्हणते की तू अजून ॲपल्स का नाही आणले, का रस्त्यामध्ये बाकीचे ॲपल्स खाऊन टाकले. अलास सिस्टर डिअर, I haven't even tested them. I shook the tree twice. 2 apples fell down and they wouldn't let me shake the tree again. They shouted to me to go straight home, protested मोरिकला. आणि मग मोरिकला म्हणते की अगं प्रिय ताई, मी अजिबात या ॲपल्सची टेस्ट देखील पाहिली नाही. त्या लोकांनी मला झाड एकदाच हलवायला सांगितलं, मग 2 ॲपल्स पडले आणि मला पुन्हा झाड हलवायला त्यांनी नकार दिला आणि त्यांनी सांगितलं की तू सरळ घरी जा. नेक्स्ट. मे यू बी स्ट्रक टू डेथ बाय लाईटनिंग सेड द विकेड होलेना अँड बिगॅन टू ईट द ॲपल. आणि होलेना म्हणते की एखादी वीज तुझ्या अंगावर पडावी आणि तिथेच तुझा मृत्यू व्हावा, असं होलेना ॲपल खात खात मोरिकलाला बोलते. It tasted so delicious that she told her mother she had never tasted anything so nice in all her life. आणि होलेना तिच्या आईला सांगत असते की हे खूपच टेस्टी आणि डेलिशियस असे ॲपल्स आहेत आणि याआधी मी असे ॲपल्स कधीच खाल्लेले नव्हते. ओके. नेक्स्ट. द स्टेपमदर लाईक इट टू. आणि तिच्या होलेनाच्या आईला देखील हे ॲपल्स खूपच आवडले होते. वेन दे हॅड फिनिश दे वॉन्टेड सम मोअर. आणि 2 ॲपल्स खाल्ल्यानंतर त्यांना आणखी ॲपल्स हवे होते. मदर गिव मी माय फर कोट, लेट अस गो टू द फॉरेस्ट आवर सेल्स अँड गेट द ॲपल्स. आणि ती होलेना आहे ती आपल्या आईला म्हणते की आई, माझा फरचा कोट दे आणि आपणच जंगलामध्ये जाऊन ॲपल्स घेऊन येऊयात. द रॅग लिटल रेच would eat them all up again on her way home. We will find the place all right and I will shake them all down however they shout at me. आणि म्हणतात की जर आपण परत जर या मोरिकलाला ॲपल्स आणायला पाठवले तर ही पुन्हा ॲपल्स खाऊन टाकेल आणि आपणच जंगलामध्ये जाऊ आणि ती जागा शोधून काढू आणि आपण त्या लोकांनी किती जरी आपल्याला ओरडलं तरी आपण झाड हलवतच राहू आणि खूप सारे ॲपल्स घेऊन येऊ. सी नेक्स्ट. हर मदर ॲग्रीड रेडीली. दे रॅप देमसेल्स इन फर कोट्स अँड शॉल्स अँड ऑफ दे वेंट टू द फॉरेस्ट. आणि त्यांनी फरचा कोट घातला, स्वतःला शालीमध्ये लपेटून घेतलं आणि दोघीही जंगलामध्ये जायला निघाल्या. नेक्स्ट. सी. द स्नो ले डीप and they wandered about for a long time, but at last they saw the top of the mountain where the big fire was burning and the 12 months were sitting. They stepped up to the fire and stretched out their hands to warm them without asking permission or speaking one polite word. आणि होलेना आणि तिच्या आईला देखील त्या देखील खूप वेळ इकडून तिकडे भटकत राहतात आणि मग त्यांना उंच पर्वताच्या तिथून प्रकाश येत असलेला दिसतो. त्या तिथे जातात. मग त्यांना दिसतं की 12 व्यक्ती त्या फायरच्या भोवती अशा गोलाकार बसलेल्या आहेत आणि तिथे जी मध्ये शेकोटी पेटवलेली असते, होलेना आणि तिची आई कोणालाही काही न विचारता, कोणाची परमिशन न घेता त्या शेकोटीच्या जवळ जाऊन आपले हात त्यांनी ते शेकून घ्यायला सुरुवात करतात. वाय हॅव यू कम हिअर अँड व्हॉट आर यू लुकिंग फॉर आस्क्ड ग्रेट जानेवारी क्रॉसली. आणि त्यांच्या होलेना आणि तिच्या आईच्या या वागण्याचा जानेवारी नावाची जी व्यक्ती असते त्यांना थोडासा राग येतो आणि ते क्रॉसली म्हणजे थोड्याशा रागाने त्यांना विचारतात
की तुम्ही इथे का आला आहात आणि तुम्ही काय शोधत आहात. पुढे बघा हां. वाय डू यू वॉन्ट टू नो यू ओल्ड फुल रिप्लाइड होलेना अँग्रीली. आणि होलेना त्या जानेवारी नावाच्या व्यक्तींना म्हणते की तुला काय करायचे मूर्ख म्हाताऱ्या. इट्स नो बिझनेस ऑफ युअर्स सेड हर मदर. आणि होलेनाची आई म्हणते की हे तुझं काम नाही आहे, म्हणजे आम्हाला विचारायचं तुझं काम नाही आहे. ग्रेट जानेवारी फ्रॉन्ड हर अँड स्वंग द क्लब over his head. The sky grew dark in a moment, the fire burned low, the snow began to fall thick, and an icy wind began to blow through the forest. Helena and her mother couldn't see one step in front of them. आणि ग्रेट जानेवारी असं हे ऐकल्यानंतर ग्रेट जानेवारीला राग आला आणि त्यांनी काय केलं तर ती त्यांच्या हातात जी छडी होती ती स्वतःच्याच डोक्यावरती फिरवली आणि जशी त्यांनी छडी स्वतःच्या डोक्यावरती फिरवली तसं पूर्ण आकाश जे आहे ते अंधारून गेलं आणि मध्ये जी शेकोटी पेटवली होती तिची जी ज्वाला होती ती कमी झाली. द स्नो बिगॅन टू फॉल थिक अँड आयसी. आणि बर्फाचा पाऊस पडायला सुरुवात झाली आणि सगळीकडे अगदी असं धुकं पडल्यासारखं दिसतं ना तसं सगळीकडे वातावरण झालं आणि होलेना आणि तिच्या आईला पुढचं काहीच दिसत नव्हतं. They tried to find their way out, but the snow fell in huge masses and soon they were lost in it. आणि त्या दोघी होलेना आणि तिची आई परत जाण्याचा रस्ता शोधत होत्या पण त्यांना काहीच दिसत नव्हतं आणि त्या या बर्फामध्ये पूर्णपणे गढून गेल्या. ॲट होम मोरिकला वेटेड अँड येट होलेना अँड हर मदर डिड नॉट कम बॅक. आणि इकडे घरी मोरिकला होलेना आणि तिच्या सावत्राईची वाट बघते. खूप वेळ वाट बघते पण त्या काही परत येतच आल्याच नाहीत. वेन शी वेंट इकडे बघा हां. वेन शी वेंट टू सर्च फॉर देम शी फाउंड neither her mother and sister nor the 12 months in the forest. At last she returned home sadly. आणि ती जंगलामध्ये सर्वत्र शोधते पण तिला तिची बहीण होलेना पण दिसत नाही, तिची सावत्र आई पण दिसत नाही आणि ते ज्या 12 व्यक्ती म्हणजे 12 जे महिने होते ते देखील तिला जंगलामध्ये कुठेच दिसत नाही आणि शेवटी ती अतिशय दुःखी होऊन घरी परतते. सो गुड मोरिकला इनहेरिटेड द कॉटेज अँड द लँड अराउंड इट. आणि मग आता तिची सावत्राई होलेना कोणीच परत येत नाही म्हणून मोरिकलाला वारसाने म्हणजे मोरिकला ही चांगली होती आणि तिला वारसाने म्हणजे तिच्या वडिलांची पूर्ण संपत्ती म्हणजे घर आणि घराच्या भोवती जो काही परिसर होता तो संपूर्णपणे मोरिकलालाच मिळतो. शी मॅरीड अ काइंड हजबंड अँड दे बोथ लिव्ह हॅपीली एव्हर आफ्टर. आणि मग मोरिकला एका चांगल्या मुलाशी एखाद्या दयाळू मुलाशी लग्न करते आणि ते दोघं अगदी आनंदाने राहायला सुरुवात करतात. ओके फ्रेंड्स, हा लेसन संपलेला आहे. तुम्हाला हा लेसन कसा वाटला? जर आवडला असेल तर मला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि प्लीज माझ्या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तुमच्यासाठी मी असेच नवनवीन आणि इंटरेस्टिंग लेसन्स घेऊन येत जाईन. ओके, थँक्यू फ्रेंड्स. बाय फ्रेंड्स.